प्रजा देखील दुःखी आहे. मग संत महात्मे म्हणतात सुखी कोण? कबीर महाराज म्हणतात कोई धन दुखी, कोई धन दुखी, कोई धन बिना रहता उदास, थोडे थोडे सब जग दुखी, झूठा कहा न जाय. कोणी तनाने दुखी असेल, कोणी मनाने दुखी असेल, कोणी धनाने दुखी असेल. तनाने दुखी असणाऱ्या, शरीराने दुखी असणाऱ्या व्यक्तीवर उपचार करता येतात, परंतु जो मनाने दुखी आहे त्याच्यावर या विश्वामध्ये कुठल्याच प्रकारे उपचार करता येत नाही. म्हणून माणूस तनाने दुखी असला तरी चालेल, परंतु तो मनाने दुखी असता कामा नये. म्हणून संत महात्मे आम्हाला सांगतात की माणसाचं मन शुद्ध असलं पाहिजे. तो मनाने सुखी असण्याचा त्याने प्रयत्न केला पाहिजे. मनाच्या ठिकाणी 3 दोष उत्पन्न होत असतात. मन, विक्षेप आणि आवरण. मनाचा जो चंचलपणा आहे त्याला मन दोष म्हणतात, आणि मनाची जी पापवासना आहे त्याला मन म्हणतात, आणि मनाची जी चंचलपणाची वृत्ती आहे त्याला विक्षेप दोष म्हणतात, आणि मनाची जी अज्ञानाची शक्ती आहे याला आवरण दोष असं म्हणतात. हे 3 दोष जोपर्यंत जीवातून जात नाही तोपर्यंत जीवाचं मन शुद्ध होत नाही, आणि मन शुद्ध जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जीवाला सुख प्राप्त होत नाही. गती अधोगती मनाची युक्ती, मन लावावे कांती साधू संगी. काही गोष्टी जीवनामध्ये अनुकूल असल्या, बरोबर झाल्या म्हणजे आपल्या वाट्याला सुख प्राप्त झालं असा माणसाचा संकेत आहे.